क्षेत्र कोणते असू कष्टाला पर्याय नाही, जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल RGCreationsला. तर मित्रांनो, जशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात का, याच्याच प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचा असेल तर मग यावाल्या व्हिडिओला जराही स्किप करू नका, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. याच्यामुळे होणार काय तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही स्टेप सांगत आहे ते तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला हावाला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तिथून डाउनलोड करण्यात तुम्हाला काही अडचण आली तर मग तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, कारण टेलिग्राम चॅनलवर देखील मी मटेरियल अपलोड करत असतो. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करू. तर बघू शकता मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ऍप्लिकेशन. हे वाला ऍप ओपन करण्या अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी शेक इफेक्ट आणि बीटमॅप प्रीसेटची लिंक दिली आहे. तर त्या लिंकवर टॅप करून सिंपली तुम्हाला हे वाले जे दोन्ही प्रोजेक्ट आहेत ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचे. हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर तुम्हाला इथं बीटमॅप प्रीसेटला ओपन करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारची बीटमॅप प्रीसेट असणार आहे. तर आता तुम्हाला इथे करायचं आहे का, सिंपली तुम्हाला इथं 4.25 सेकंद वरायचा आहे, प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ऍड करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो, माझ्याकडे हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथे ऍड करतो. तर मित्रांनो, फोटो ऍड केल्यानंतर तुम्हाला बघायचा आहे की हा जो फोटो आहे तो स्क्रीन मध्ये परफेक्टली ऍडजस्ट झालाय की नाही. तर बघू शकता, हा जो फोटो आहे तो स्क्रीन मध्ये परफेक्टली ऍडजस्ट नाही झालाय. तर तुम्हाला करायचं आहे का, तर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये यायचा आहे. थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली स्क्रीन मध्ये ऍडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये येऊन याला तुम्ही वरती देखील काय अशा प्रकारे ऍडजस्ट करू शकता. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन यावाल्या फोटोला सिंपली तुम्हाला इथे लांबवून द्यायचा आहे. ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे. सिंपली तुम्हाला इथे करायचं आहे तर तुम्हाला इथे 19.14 सेकंदवर येऊन त्या फोटोवर टॅप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मधोमध हे जे स्प्लिट नावाचं जे ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला दोन भागामध्ये काय अशा प्रकारे स्प्लिट करायचा आहे. आणखी एक वेळा तुम्हाला वरती हे वाला जे एरोचा आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि लेफ्ट साइडच्या बीटवर येऊन सिंपली तुम्हाला त्या फोटोवर टॅप करायचा. इथे देखील तुम्हाला हा वाला जो फोटो आहे तो दोन भागामध्ये तुम्हाला काय अशा प्रकारे इथे स्प्लिट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे हा जो फोटो आहे तो मी इथे 3 भागामध्ये डिवाइड करून दिलाय. तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं काय, तुम्हाला यायचं आहे 4.25 सेकंदवर. त्याच्यानंतर प्लसवर टॅप करायचा. इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक वेगनेट PNG दिलाय. तर तो वेगनेट PNG तुम्हाला सिंपली इथून इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा वेगनेट PNG असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये यायचं आहे. थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून PNG ला तुम्हाला काय अशा प्रकारे सिंपली परफेक्टली ऍडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन लांबवून द्यायचा आहे. आता एवढं केल्यानंतर सिंपली इफेक्टवर टॅप करायचा आहे. ऍड इफेक्ट मध्ये येऊन सिंपली तुम्हाला कलर अँड लाईटच्या ऑप्शन मध्ये यायचा आहे. त्याच्यानंतर सिंपली तुम्हाला इथं कलराइज नावाचा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. हा वाला इफेक्ट ऍड केल्यानंतर सिंपली इथला जो कलर आहे तो तुम्हाला इथं रेड कलर सेट करून द्यायचा. ओके, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने देखील इथं कलर ऍडजस्ट करू शकता. तर आता मी इथं रेड कलर सेट करून देत आहे. आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, 4.25 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा. इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर आता एक ब्लॅक शॅडो PNG आहे, तो PNG तुम्हाला सिंपली इथं इम्पोर्ट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो, हा वाला PNG इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून हा वाला जो PNG आहे ते तुम्हाला एकदम खाली काय अशा प्रकारे इथे ऍडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर बॅक यायचा आहे. शेवटला येऊन या PNG ला तुम्हाला काय अशा प्रकारे लांबवून द्यायचं आहे. आता तुम्हाला करायचंय काय, तर आपण इथं जो वेगनेट PNG ऍड केला होता त्याला तुम्हाला सिंपली पकडायचं आणि असं वरती त्याला असं ऍडजस्ट करून द्यायचं. ओके, आता एवढं केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या फोटोमध्ये तुम्हाला इथे दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला इथं 4.25 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा. इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर हा वाला जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. हा PNG इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला इथं फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये यायचं आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली परफेक्टली ऍडजस्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मी इथं ऍडजस्ट करून देत आहे. आता बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला सिंपली इथं शेवटला यायचं आणि इथं तुम्हाला हे वाला जे एक्सपांड वाला ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून सिंपली हा PNG तुम्हाला शेवटपर्यंत काय अशा प्रकारे इथे लांबवून द्यायचा. ओके, आता बॅक यायचा आहे. बॅक सिंपली तुम्हाला इथं 11 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा. इथं तुम्हाला एक चौकोनी शेप सिलेक्ट करायचा आहे. हा वाला शेप सिलेक्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून यावाल्या शेपला तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ऍडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर कलर अँड फिल नावाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं थर्ड वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर यायचं आहे.
आता सिम्पली तुम्हाला इथं जो रेड कलर आहे तो रेड कलर तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता सिम्पली डन करायचा. डन केल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन यावाल्या लेअरला तुम्हाला अशा प्रकारे लांबवून द्यायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं 11.49 सेकंद राहायचं आहे. त्याच्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन तुम्हाला इथं करायचं आहे की जर तुम्हाला डार्कन मध्ये येऊन सिम्पली लिनियर बर्न नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली जे की एनिमेशन वाला आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून सिम्पली तुम्हाला इथे की एनिमेशन वाली की तुम्हाला सेट करायची आहे. त्याच्यानंतर इथली जी ओपॅसिटी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे कमी करायची आहे. आता सिम्पली तुम्हाला इथं तुमच्या हिशोबाने थोडंसं पुढे यायचं आहे. तर मी एवढं पुढे येतो. त्याच्यानंतर इथली जी ओपॅसिटी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इन्क्रीज करून द्यायची आहे. ओके, तर काय अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला एक वेळा पुढे यायचं आहे आणि इथली जी ओपॅसिटी आहे ती एक वेळा तुम्हाला कमी करायची आहे आणि सिम्पली पुढे जाऊन जी ओपॅसिटी आहे ती तुम्हाला इशी इन्क्रीज करून द्यायची आहे. ओके ओके, तर चला मित्रांनो, आपण जिथपर्यंत ही जी लेअर ॲड केली आहे त्या लेअरपर्यंत सिम्पली तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं शेवटपर्यंत अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मी आता सिम्पली काय अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली हा जो इफेक्ट आहे तो काय अशा प्रकारे इथे सेट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा दर्जेदार इफेक्ट तुम्हाला आपल्या फोटोमध्ये दिसून जाईल. तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर हा जो टेक्स्ट पेज आहे त्याला तुम्हाला पकडायचा आणि असं वरती ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर आपण इथे जेवढे काही फोटोज आणि लेयर्स ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे का तर आपण इथे जेवढे काही फोटो ॲड केले आहेत त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे काय बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तो जो टेक्स्ट पेन जे आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि इथले जे इफेक्ट आहे ते तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली 4.25 सेकंडच्या पुढे आपण जो टेक्स्ट पेन जे ॲड केला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर मी तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो ओव्हरले इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला थोडंसं तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. बॅक यायचं आहे. बॅक आता सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि हा वाला जो इफेक्ट आपण ॲड केला आहे त्याला पकडायचा आहे आणि सिम्पली आपण इथे जेवढे काही टेक्स्ट पेन जी मी तुम्हाला अगोदर दिले आहेत त्याच्या खाली तुम्हाला सिम्पली असं सर्वात खाली तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचं. ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आणि इथं तुम्ही बघू शकता शेजारी तुम्हाला जे डोळ्याचा आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून मी जे तुम्हाला टेक्स्ट पेन जी दिले आहेत ते टेक्स्ट पेन जी तुम्हाला काय अशा प्रकारे इथे एनेबल करून द्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे इथे जे टेक्स्ट पेन जे आहेत ते इथे एनेबल झालेले आहेत. ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 4.25 सेकंद राहायचा आहे. 4.25 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो पार्टिकल्स व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. हा वाला व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचं आहे. आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर आपण इथं जो टेक्स्ट पेन जे ॲड केला होता त्याच्यावर टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये यायचा आहे आणि तो जो रेज नावाचा जो इफेक्ट आहे त्याच्या शेजारी तुम्हाला जे डोळ्याचा आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून त्याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे ते एनेबल करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.